So today I am going to discuss about the fourth practical of the subject Data Structure Laboratory. Okay, that is DSL. So the fourth practical is all about finding the saddle point in a particular matrix. So basically the saddle point is the point in a matrix in which a particular value is smallest in the row and it is highest in the column. Okay, if such value is present in our matrix, then that value is called as saddle point. Okay, see here, an M by N matrix is said to have a saddle point if some entry A of ij is the smallest value in a particular row I and the largest value in particular row j. Okay, so initially we will accept some values from the user. We will construct a matrix out of these values, and then one by one we have to check for the each and every value present in the particular row. Okay, initially we will start from zeroth row and we will find the smallest value in the zeroth row. Okay, that value we will record somewhere and then we will see if that value which comes out to be smaller in the particular row is also the value which is largest in that row, in that column or not. Okay, if that value is smaller in that row and it is largest in that particular column also, then that value can be called as a saddle point of our matrix. Okay, for example, let us say I have written like this: 3, then 2, and 1. Okay, this is my first row. And then I write here 1. Okay. So let us consider this is my matrix. Okay, it has only two rows and three columns. So this matrix is a 2x3 matrix. Okay, so what I have to do, I have to check for the smallest value in this zeroth row. This is zeroth row and this is first row. Okay, so zeroth row मधली मला सगळ्यात स्मॉलेस्ट व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. बरोबर आहे, तर स्मॉलेस्ट व्हॅल्यू कुठली आहे या रो मधली? तर 1 आहे. बरोबर आहे, आता ही 1 व्हॅल्यू मी रेकॉर्ड करून ठेवेल एखाद्या व्हेरिएबल मध्ये. लेट अस से मिनिमम व्हॅल्यू नावाचा एक मी व्हेरिएबल घेतला, त्याच्यामध्ये ही व्हॅल्यू मी स्टोअर करून ठेवेल. बरोबर आहे, आता मला चेक काय करायचं आहे दुसरं, की ही जी मिनिमम व्हॅल्यू आलेली आहे तर ही व्हॅल्यू या रो मध्ये मॅक्सिमम आहे का? आता या कॉलम मध्ये, आता या 1 चा कॉलम कुठला आहे? तर हा आहे 1 आणि 0. बरोबर आहे, हा कॉलम आहे. तर या कॉलम मध्ये ही व्हॅल्यू लार्जेस्ट आहे का हे चेक करायचं आहे. बरोबर आहे, तर या कॉलम मधली दुसरी व्हॅल्यू कुठली आहे? तर 0 आहे. बरोबर आहे, तर 1 हा 0 पेक्षा लार्जर आहे. That means this one value is smallest in this zeroth row and this one value is largest in this column. Barobar hai? So this matrix is said to have a saddle point and the saddle point is 1. Theek hai? Tar, this is the concept of finding a saddle point. Theek hai? Aata yachyasathi aplyala ek पायथन प्रोग्राम लिहायचा आहे जो डिटरमाइन करेल की एखाद्या पर्टिक्युलर मॅट्रिक्स मध्ये सॅडल पॉइंट आहे की नाही. बरोबर आहे, सो लेट अस
now discuss how to find it out. Okay, so initially we will start from this main function. Okay, now in this main function I am using some options. One for accepting the matrix, two for displaying the matrix, three for finding the saddle point, and fourth for exit. Okay, so these four options will be shown to the user on the screen as it is. All right, then we will ask the user to enter his choice. So enter the choice. If the user have entered four, that means he want to exit from our system, right? So in that case, we will simply write this end of program and we will break, right? Otherwise, else if the choice equal to one, that means the user want to accept the matrix. Okay, means user want to enter the matrix. So in that case, we will declare one empty matrix here, and the matrix name will be MAT. Okay, so that will be a empty matrix. Then we will ask the user to enter the order of matrix. Order means 2 by 3, or 3 by 4, or 5 by 6, or something else. But all right, so how many rows will be there and how many columns will be there in the matrix, that we will take from the user. Okay, so row will be stored in R variable, column will be stored in C variable. Okay, so these are the order of the matrix. Barabar. Now after this, we will prompt the user to enter the elements of matrix. Barabar. Ata aapla kade रो आणि कॉलम किती आहेत ते आपण यूजर कडून घेतलं. आता आपण यूजरला म्हणणार आहे की त्या व्हॅल्यूज एंटर करा. ठीक आहे, तर त्याच्यासाठी एक मी इथे एक्सेप्ट मॅट्रिक्स नावाचा एक फंक्शन कॉल करतोय. ठीक आहे, एक्सेप्ट मॅट्रिक्स. आणि त्या एक्सेप्ट मॅट्रिक्स फंक्शनला मी काय काय पास करणार आहे, तर हा एक एम्प्टी मॅट्रिक्स जो आपण इथे डिक्लेअर केलेला आहे, त्यानंतर किती रोज आहेत, हाऊ मेनी रोज आर देअर, अँड हाऊ मेनी कॉलम्स आर देअर. ठीक आहे, सो दीज थ्री पॅरामीटर्स आय एम गोइंग टू सेंड विथ दिस एक्सेप्ट मॅट्रिक्स फंक्शन. बरोबर आहे. आता एक्सेप्ट मॅट्रिक्स फंक्शन इथे लिहिलेलं आहे. ठीक आहे, द पर्पज ऑफ दिस एक्सेप्ट मॅट्रिक्स फंक्शन इज टू एक्सेप्ट the values from the user. Okay, so how many rows are there? Let us say I have entered 2 by 3 matrix. Okay, order of matrix is 2 by 3, means 2 rows and 3 columns. Barabar hai. Ata mala 2 rows sathi and 3 columns sathi user kadna values ghyaycha. Barabar hai. Mag ithe ek for loop gel फॉर आय इन रेंज 0 to R. बरोबर आहे, म्हणजे 2 रोजसाठी आपल्याला व्हॅल्यूज घ्यायच्या, त्याच्यासाठी आपल्याला एक फॉर लूप घेतला आपण इथे. इथे अजून एक एम्प्टी मॅट्रिक्स घेतला, ज्याचा पर्पज मी सांगतो तुम्हाला नंतर. त्यानंतर अजून एक फॉर लूप इथे लागणार आहे, जो कॉलम व्हॅल्यूज एंटर रिसीव करणार आहे. बरोबर आहे, दोन फॉर लूप आपल्याला इथे लागत असतात जेव्हा आपण मॅट्रिक्स घेत असतो युजर कडून. बरोबर आहे, 1 is to travel in row and 1 is to travel in column. बरोबर आहे. मग आता इनिशियली आय ची व्हॅल्यू 0 आहे आणि जे ची व्हॅल्यू सुद्धा 0 आहे. बरोबर आहे, सो 0 0 या लोकेशन ची व्हॅल्यू आपण युजर कडनं आता एंटर करून घेणार आहे. बरोबर आहे, मग जी कुठली व्हॅल्यू युजर इथे इनपुट करणार आहे, तर ती व्हॅल्यू आपण इथे ए मॅट्रिक्स मध्ये अपेंड करणार आहे. बरोबर आहे, आणि कुठल्या लोकेशनला, तर 0 0 लोकेशनला.
बरोबर. त्यानंतर नाउ वी आर इन दिस इनर लूप, बरोबर आहे. जे ची व्हॅल्यू इनिशियली झिरो होती, ए ऑफ झिरो झिरो आपण युजर कडनं घेतला, आता जे ची व्हॅल्यू इन्क्रिमेंट होणार आहे, बरोबर आहे. जे ची व्हॅल्यू आता वन होईल. आय ची व्हॅल्यू झिरोच आहे, वी आर इन द झिरो थ्रो ओनली, बरोबर आहे. आता ए ऑफ झिरो वन ही व्हॅल्यू आपल्याला एक्सेप्ट करायची आहे युजर कडनं, बरोबर आहे. ती व्हॅल्यू युजर इनपुट करणार आहे इथे, आणि ती व्हॅल्यू आपण ए मॅट्रिक्स मध्ये अपेंड करणार आहे, बरोबर आहे. सिमिलरली हे झाल्यानंतर परत जे इथे जाणार आहे, जे ची व्हॅल्यू परत इन्क्रिमेंट होणार आहे. आता जे ची व्हॅल्यू किती आहे, टू आहे, बरोबर आहे. सो ए ऑफ झिरो टू ही व्हॅल्यू आपण युजर कडनं एक्सेप्ट करणार आहे, आणि ती आपण अपेंड करणार आहे एम मध्ये, सॉरी ए मध्ये, बरोबर आहे. त्यानंतर जे ची व्हॅल्यू आता थ्री होणार आहे, बरोबर आहे. पण आपण रेंज काय टाकलेली आहे, टू बाय थ्री, बरोबर आहे. म्हणजे झिरो वन टू या तीनच कॉलमच्या व्हॅल्यू आपण युजर कडनं घेणार आहे. आता नाऊ वी आर कमिंग आउट ऑफ दिस लूप, बरोबर आहे. ऍज द व्हॅल्यू ऑफ जे इज इन्क्रिमेंटेड बाय वन अँड विच इज नाऊ आउट ऑफ अवर बाउंड, बरोबर आहे. मग या केसमध्ये आता या लूपच्या आपण बाहेर येणार आहे आणि या लूप मध्ये जाणार आहे, आउटर लूप मध्ये, बरोबर आहे. आता आय ची व्हॅल्यू इथे इन्क्रिमेंट होणार आहे. इन अर्लियर इट वॉज झिरो, नाऊ इट विल बी वन. म्हणजे आता आपण दुसऱ्या रो मध्ये आलोय, बरोबर आहे. आता दुसऱ्या रोजच्या आपल्याला व्हॅल्यूज घ्यायच्या. नाऊ आय इक्वल टू वन अँड अगेन जे जे विल बी रिइनिशियलाइज टू झिरो. म्हणजे आता आपण व्हॅल्यू कुठली घेणार आहे युजर कडनं, तर वन झिरोची घेणार आहे, बरोबर आहे. म्हणजे सेकंड रो अँड झिरो कॉलम, बरोबर आहे. मग ती व्हॅल्यू किती युजर कडनं घेणार आहे, त्यानंतर परत जे इन्क्रिमेंट होईल, मग आता सेकंड रो आणि फर्स्ट कॉलम, सेकंड रो सेकंड कॉलम, सेकंड रो थर्ड कॉलम, अशा व्हॅल्यूज आपण ह्या सगळ्या युजर कडनं इथे घेणार आहे, बरोबर आहे. वन्स दिस आय रिचेस टू इट्स मॅक्सिमम लिमिट, दॅट इज टू, देन वी विल कम आउट ऑफ दिस लूप अँड वी विल सिम्पली वॉट एव्हर मॅट्रिक्स इज देअर, दॅट इज दिस ए मॅट्रिक्स, वी विल सेम वी विल कॉपी द सेम मॅट्रिक्स इन टू अवर एम मॅट्रिक्स, बरोबर आहे. हा एक टेम्पररी मॅट्रिक्स इथे घेतलेला आहे आपण युजरच्या व्हॅल्यू स्टोअर करण्यासाठी, आणि त्या सगळ्या व्हॅल्यूज आपण एम मॅट्रिक्स, जो आपला मेन मॅट्रिक्स आहे, जो आपण इथे ठरवून पाठवला होता, बरोबर आहे, त्या मॅट्रिक्स मध्ये आपण हा ए नावाचा मॅट्रिक्स ऍज इट इज कॉपी करणार आहे, बरोबर आहे. आणि इथे मेसेज देणार आहे की मॅट्रिक्स एक्सेप्टेड सक्सेसफुली, ठीक आहे. म्हणजे आपण किती व्हॅल्यूज एंटर केल्या इथे, सिक्स व्हॅल्यूज, दोन रोज आणि तीन कॉलमच्या सिक्स व्हॅल्यूज आपण युजर कडनं इथे एक्सेप्ट केलेल्या आहेत, बरोबर. सो दिस इज चॉईस नंबर वन, राईट. देन चॉईस नंबर टू, चॉईस नंबर टू कशासाठी आहे, तर ज्या व्हॅल्यूज आपण एंटर केलेल्या आहेत तर त्या व्हॅल्यूज आपल्याला युजरला शो करायच्या फक्त, ठीक आहे, इन द फॉर्म ऑफ मॅट्रिक्स. मग त्याच्यासाठी हे फंक्शन इथे लिहिलेलं आहे, डिस्प्ले मॅट्रिक्स नावाचं. याच्यासोबत आपण तीन पॅरामीटर्स पाठवणार आहे खालून, तो पर्टिक्युलर मॅट्रिक्स किती रोज आहेत आणि किती कॉलम्स आहेत, बरोबर आहे. आता इथे आपल्याला तो मॅट्रिक्स प्रिंट करायचा आहे ऍज इट इज फक्त, बरोबर आहे. तर पुन्हा आपल्याला दोन फॉर लूप्स लागतील. वन फॉर लूप इज फॉर प्रिंटिंग दी रो एलिमेंट्स अँड सेकंड फॉर प्रिंटिंग दी कॉलम एलिमेंट्स, बरोबर. मग इनिशियली आय ची व्हॅल्यू झिरो आहे, खाली आलो, जे ची व्हॅल्यू सुद्धा झिरो आहे, मग इथे प्रिंट काय करतोय आपण, एम ऑफ आय जे, म्हणजेच एम ऑफ झिरो झिरो, बरोबर आहे. एम ऑफ झिरो झिरो मध्ये जी कुठली व्हॅल्यू युजरनी एंटर केलेली आहे, तर ती व्हॅल्यू इथे प्रिंट होईल, बरोबर. नाऊ वी आर इन दिस इनर लूप, बरोबर आहे. आता जे ची व्हॅल्यू परत इन्क्रिमेंट होईल, आय ची व्हॅल्यू
झीरोस आहे बरोबर आहे जे ची वैल्यू आता 1 झालेली आहे मग आता इथे आपण वैल्यू प्रिंट काय करतोय एम ऑफ आय जे म्हणजे एम ऑफ 01 बरोबर आहे नेक्स्ट टाइम एम ऑफ 02 बरोबर आहे एम ऑफ 03 हे कधी येणारच नाही बरोबर आहे इट विल बी आउट ऑफ बाउंड मग एम ऑफ 00 एम ऑफ 01 एम ऑफ 02 हे प्रिंट केल्यानंतर आपण या लूपच्या बाहेर येऊन या लूपच्या आत येऊ बरोबर आता आय ची व्हॅल्यू इन्क्रिमेंट होईल आय ची व्हॅल्यू आता 1 होईल बरोबर आहे जे ची व्हॅल्यू परत 0 होईल मग इथे आपण प्रिंट काय करतोय एम ऑफ आय जे म्हणजे एम ऑफ 10 म्हणजे सेकंड रोचं फर्स्ट एलिमेंट आपण इथे प्रिंट करणार आहे त्यानंतर परत जे ची व्हॅल्यू इन्क्रिमेंट होईल आय ची व्हॅल्यू 1 राहील मग इथे प्रिंट करतोय आपण एम ऑफ 11 नेक्स्ट टाइम एम ऑफ 12 बरोबर आहे अशा या 6 च्या 6 व्हॅल्यूज ज्या कुठल्या युजरने एंटर केलेल्या आहेत त्या आपण इथे प्रिंट करणार आहे ऍज इट इज बरोबर आहे आता मॅट्रिक्स आपण एक्सेप्ट केला युजर कडनं तो मॅट्रिक्स डिस्प्ले केला आता आपल्याकडे मॅट्रिक्स आलेला आहे बरोबर आहे मग आता आपल्याला फाइंड काय करायचं आहे सॅडल पॉइंट त्या मॅट्रिक्स मध्ये आहे की नाही ठीक आहे सो दॅट विल बी द ऑप्शन नंबर 3 सो ऑप्शन नंबर 3 मध्ये आपल्याला सगळ्यात पहिले मॅट्रिक्स डिस्प्ले करू परत तो युजर साठी आणि नंतर मी एक मेथड इथे कॉल करतो आहे एक फंक्शन कॉल करतो आहे चेक फॉर सॅडल पॉइंट ठीक आहे पुन्हा त्याच्यासोबत मला 3 पॅरामीटर्स पाठवावे लागतील आपला मेन मॅट्रिक्स किती रोज आहे आणि किती कॉलम्स आहे बरोबर आहे मग इथून आता आपण येणार आहे या फंक्शन मध्ये ठीक आहे दिस इज द फंक्शन फॉर चेकिंग द सॅडल पॉइंट आता सॅडल पॉइंट आहे की नाही हे चेक करण्यासाठी मी काय सांगितलं तुम्हाला की प्रत्येक व्हॅल्यू आपल्याला लाईन बाय लाईन चेक करावी लागेल बरोबर आहे फॉर एक्झाम्पल मी इथेच लिहितोय 3 2 1 आणि इथे मी लिहितोय सपोज 4 5 आणि 0 हा असा मॅट्रिक्स मी एंटर केलेला आहे ठीक आहे तर आता काय करायचं आहे मला स्टार्टिंग फ्रॉम धिस रो बरोबर आहे या रो मध्ये मिनिमम व्हॅल्यू मला इथे फाइंड आउट करायची आहे तर मिनिमम व्हॅल्यू कुठली आहे तर 1 आहे बरोबर आहे पण ही 1 व्हॅल्यू आपल्याला मिनिमम आहे हे केव्हा कळेल जेव्हा आपल्याला या 2 व्हॅल्यूज ऑलरेडी आपण कम्पेअर केलेल्या आहेत तेव्हा बरोबर आहे म्हणजेच या तिन्ही पण व्हॅल्यू आपल्याला आधी एकमेकांसोबत कम्पेअर करावं लागतील ठीक आहे ना त्यानंतरच आपण कन्क्लुजन काढू शकतो की 1 इज द स्मॉलेस्ट एलिमेंट अमंग दीज 3 एलिमेंट बरोबर आहे मग त्याच्यासाठी काय करायचं आहे त्यासाठी इथे हे एक लॉजिक लिहिलेलं आहे ठीक आहे नाउ मिनिमम रो इज इक्वल टू एम ऑफ आय 0 सगळ्यात पहिले ही जी व्हॅल्यू आहे पहिली व्हॅल्यू तर हीच आपण मिनिमम व्हॅल्यू आहे असं कन्सिडर करायचं आपल्याला ठीक आहे कारण की आपल्याला बाकीच्या एलिमेंट्स कुठले आहेत हे माहिती नाही मग सगळ्यात स्टार्टिंगला मिनिमम रो मध्ये ही व्हॅल्यू स्टोअर करायची आहे ठीक आहे तर एम ऑफ आय 0 एम ऑफ आय किती आहे 0 आहे बरोबर सो एम ऑफ 00 म्हणजेच हा एलिमेंट दिस एलिमेंट विल बी स्टोअर्ड इन मिनिमम रो बरोबर आहे त्यानंतर कॉलम इंडेक्स त्याचा किती आहे 0 आहे बरोबर आहे आता दुसरा एक लूप घ्यायचा आहे आपल्याला जो कॉलम मध्ये ट्रॅव्हल करणार आहे बरोबर आहे मग जे इन रेंज 1 to 6 म्हणजेच आता 0 तर आपण एलिमेंट घेतलेला आहे आता आपल्याला काय करायचं आहे 1 आणि 2 या रेंज मध्ये आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे ठीक आहे तर आता इथे बघा तुम्ही इथे काय लिहिलेलं आहे इफ मिनिमम रो इज ग्रेटर दॅन एम ऑफ आय जे मिनिमम रो मध्ये किती आहे सध्या 3 आहे बरोबर आहे इफ 3 इज ग्रेटर दॅन एम ऑफ आय आय किती आहे 0 आहे
आणि जे किती आहे तर वन आहे, बरोबर आहे, कारण की आपण वन टू सी घेतलेला आहे इथे, बरोबर आहे. म्हणजेच ही व्हॅल्यू काय होणार आहे, एम ऑफ झिरो वन, बरोबर आहे. सो इफ थ्री इज ग्रेटर दॅन एम ऑफ झिरो वन, झिरो वन म्हणजे कुठलं व्हॅल्यू येणार आहे तर टू. ही व्हॅल्यू जर या व्हॅल्यू पेक्षा मोठी असेल, ठीक आहे, तर काय होईल, म्हणजेच ही जी व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू या व्हॅल्यू पेक्षा लहान आहे, म्हणजे आपल्याला मिनिमम रो आता अपडेट करावा लागेल, बरोबर आहे. पहिले आपण थ्री टाकलं होतं त्या मिनिमम रो मध्ये, आता आपल्याला याच्यापेक्षा स्मॉलर व्हॅल्यू इथे मिळालेली आहे विच इज टू, बरोबर आहे. मात्र ती व्हॅल्यू मिनिमम रो ला असाइन करायची आहे मला इथे, ठीक आहे. सो एम ऑफ आय जे दॅट इज एम ऑफ झिरो वन विल नाऊ बी अवर न्यू मिनिमम रो, ठीक आहे. आणि कॉलम इंडेक्स जो आहे तर तो किती राहणार आहे, तर जे, जे ची व्हॅल्यू किती होती, वन, म्हणजेच कॉलम इंडेक्स वन, बरोबर आहे. त्यानंतर परत वर जाणार आहे इथे, आता जे विल बी इन्क्रिमेंटेड टू टू नाव, अर्लियर इट वॉज वन, नाव इट विल बी टू, बरोबर आहे. मिनिमम व्हॅल्यू आता सध्या किती आहे, टू आहे, बरोबर आहे. इफ टू इज ग्रेटर दॅन एम ऑफ आय जे, आता आय ची व्हॅल्यू किती आहे, झिरोच आहे, बिकॉज वी आर इन इनर लूप, बरोबर आहे. इनर लूप म्हटल्यास व्हॅल्यू आपण जे चीच व्हॅल्यू इन्क्रिमेंट करतोय, आय ची व्हॅल्यू ऍज इट इज आहे, झिरोच आहे, बरोबर आहे. सो एम ऑफ आय इज झिरो अँड जे इज नाऊ टू, बरोबर आहे. अर्लियर इट वॉज वन, नाऊ इट विल बी टू. सो एम ऑफ झिरो टू, एम ऑफ झिरो टू काय आहे, ही व्हॅल्यू आहे, बरोबर आहे. मग इथे काय लिहिलेलं आहे, मिनिमम रो दॅट इज इफ टू इज ग्रेटर दॅन दिस वन, तर याचा आन्सर काय येणार आहे, येस. येस जर असेल तर आपल्याला काय करायचं आहे, मिनिमम रो आपल्याला परत अपडेट करायचा आहे. नाऊ वी आर गोइंग टू स्टोअर एम ऑफ आय जे दॅट इज एम ऑफ झिरो टू, एम ऑफ झिरो टू म्हणजे वन. सो नाऊ वी आर अपेंडिंग दिस वन, अपडेटिंग दिस वन इन मिनिमम रो, बरोबर आहे. सो नाऊ मिनिमम रो विल कंटेन वन, ठीक आहे, अँड इट्स कॉलम इंडेक्स विल बी द व्हॅल्यू ऑफ जे, द व्हॅल्यू ऑफ जे इज नाऊ टू, बरोबर आहे. म्हणजेच सेकंड कॉलम मध्ये, हा झिरोथ कॉलम, फर्स्ट कॉलम आणि सेकंड कॉलम, सो सेकंड कॉलम मध्ये आपल्याला ही मिनिमम व्हॅल्यू मिळालेली आहे, बरोबर आहे. म्हणून कॉलम इंडेक्स हा इथे टू लिहिलेला आहे आपण, आणि मिनिमम रो मध्ये किती येणार आहे, तर वन येणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपण आता मिनिमम व्हॅल्यू फाइंड आउट केलेली आहे, ठीक आहे. आता सिमिलरली आपल्याला काय करायचं आहे, की ही जी मिनिमम व्हॅल्यू आहे या रो मध्ये, तर हीच व्हॅल्यू कॉलम्स मध्ये, याच्या कॉलम मध्ये हायेस्ट आहे की नाही हे चेक करायचं आहे, बरोबर आहे. मग त्याच्यासाठी परत इथे हे लॉजिक लिहिलेलं, ठीक आहे. इनिशियली एक फ्लॅग घेणार आहे मी, वन फ्लॅग इक्वल्स टू वन, ठीक आहे. आता रो इंडेक्स घेणार आहे फॉर रो इंडेक्स इन रेंज आर, ठीक आहे, स्टार्टिंग फ्रॉम झिरो टू आर. इफ मिनिमम रो इज लेस दॅन एम ऑफ आर आय सी आय, बघा मिनिमम रो मध्ये किती आहे, वन आहे, बरोबर आहे. या वरच्या लॉजिकनुसार मिनिमम रो वन आहे आपल्याकडे, बरोबर आहे. आता इथे चेक काय करतोय आपण, इफ वन इज लेस दॅन एम ऑफ आर आय सी आय, आर आय किती आहे, झिरो आहे, सी आय किती आहे, सी आय म्हणजे कॉलम इंडेक्स, ज्यामध्ये आपण त्या कॉलमचा इंडेक्स स्टोअर केला होता, कॉलमचा इंडेक्स किती स्टोअर केला होता, टू, बरोबर आहे. म्हणजेच हे काय आहे इथे, झिरो टू, याची व्हॅल्यू काय येईल, झिरो टू, झिरो टू म्हणजे हाच एलिमेंट, बरोबर आहे. म्हणजे हाच एलिमेंट
आपण याच एलिमेंट सोबत कंपेयर केलेला आहे. राईट, इफ वन इज इथे, इफ वन इज लेस दॅन वन तर नाही, वन इज नॉट लेस दॅन वन मग फ्लॅग आपण जर असेल तर फ्लॅग झिरो करणार आहे, अदरवाइज फ्लॅग हा वनच राहणार आहे. बरोबर आहे, म्हणजे याचा आन्सर हे इथे नो आलेला आहे. बरोबर आहे, वन इज नॉट लेस दॅन वन. मग आपण इथे खाली येणारच नाही, आपण परत इथे वर जाईल, वर जाणार आहे. आता रो इंडेक्स आपण चेंज करणार आहे परत. बरोबर आहे, नाऊ आर आय विल बिकम वन. बरोबर आहे, मिनिमम रो किती आहे, वन आहे. इफ वन इज लेस दॅन एम ऑफ वन टू, ठीक आहे, आर आय ची व्हॅल्यू आता वन झालेली आहे आणि सी आय हा दोनच आहे. सो वन टू, वन टू म्हणजे काय, रो नंबर वन आणि कॉलम नंबर टू. इफ वन इज लेस दॅन एम ऑफ वन टू, सो इज वन इज लेस दॅन एम ऑफ वन टू म्हणजे हा झिरो, एम ऑफ वन टू हा झिरो आहे. बरोबर आहे, म्हणजेच वन हा लेस दॅन आहे का झिरोच्या, तर नाही आहे. बरोबर आहे, म्हणून आपण परत याच्यामध्ये जाणारच नाही खाली, आपण परत आर आय इन्क्रिमेंट करणार आहे. नाऊ दिस आर आय विल बी आउट ऑफ अवर बाउंड. बरोबर आहे, आर आय ची व्हॅल्यू आता टू होणार आहे, म्हणजे झिरो वन आपण चेक केलेला आहे, टू म्हणजे रो नंबर थ्री. बरोबर आहे, रो नंबर थ्री आपल्याकडे नाहीच आहे, त्यामुळे आपण इथून बाहेर येणार आहे, या लूप मधून आता आपण बाहेर येणार आहे. ठीक आहे, मग आपण इथे कम्पेअर करणार आहे, इफ फ्लॅग इक्वल टू वन. आता बघा तुम्ही, फ्लॅग आपला झिरो हा कधीच झाला नाही. फ्लॅग इथे आपण वन अर्लिअरली पहिले इनिशियलाइज केला होता वननी, आणि तो वनच राहिलेला आहे शेवटपर्यंत. बरोबर आहे, तो झिरो झालाच नाही, कारण की याच आन्सर आपल्याला यस मध्ये मिळालंच नाही आहे कधी. बरोबर आहे, त्यामुळे फ्लॅग झिरो झालाच नाही, फ्लॅग हा वनच राहिला. ठीक आहे, मग फ्लॅग जर वन असेल, दॅट मीन्स आपल्याला एक सॅडल पॉइंट इथे मिळालेला आहे. बरोबर आहे, सॅडल पॉइंट कुठला मिळालेला आहे, तर वन मिळालेला आहे. ठीक आहे, जर फ्लॅग वन असेल तर आपण काउंट इन्क्रिमेंट करणार आहे. अर्लियर काउंट वॉज झिरो, आता काउंट हा वन होणार आहे. मग जर काउंट वन असेल तर इथे आपण काय लिहितोय बघा, इफ काउंट इक्वल टू झिरो, नो सॅडल पॉइंट एक्झिस्ट अदरवाइज. अदरवाइज म्हणजे काउंट झिरो नाही आहे, म्हणजे वन आहे. बरोबर आहे, इन दॅट केस सॅडल पॉइंट इज फाउंड इन द गिवन मॅट्रिक्स. बरोबर आहे, सो टू समराइज आपण काय केलं इथे, आपण दोन फंक्शन्स इथे घेतलेले आहेत, सॉरी दोन लॉजिक्स इथे लिहिलेलं आहे, एक टू फाइंड द मिनिमम एलिमेंट इन द रो अँड दुसरं काय आहे, टू फाइंड द मॅक्सिमम एलिमेंट इन द कॉलम. ठीक आहे, मग आता मिनिमम रो याच्यामध्ये किती मिळालेली आहे आपल्याला, वन मिळालेली आहे. आता याच कॉलम मध्ये ही व्हॅल्यू मॅक्सिमम आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण हे लॉजिक लिहिलं इथे. ठीक आहे, जर फ्लॅग वन असेल तर आपल्याला एक सॅडल पॉइंट इथे मिळालेला आहे. बरोबर आहे, तेच आपण इथे मेसेज प्रिंट करणार आहे आणि एक्झिट होणार आहे. वी विल सी दी आउटपुट. नाउ आय हॅव एंटर्ड हिअर वन. ओके, वन इज फॉर एक्सेप्टिंग दी मॅट्रिक्स. ओके, नाउ एंटर द ऑर्डर ऑफ मॅट्रिक्स. हाऊ मेनी रोज आर देअर, लेट अस से टू. How many columns are there? Let's say 3. Okay. Now, enter the elements of matrix. So, I will enter here 3, then 2, then 1, then let's say 5,
then 4, and then 0. Okay. So now the matrix is accepted successfully. Now I will go for displaying the matrix. So 2. So this is my matrix. 3, 2, 1, 5, 4, 0. Okay. Now I want to check whether any saddle point exists in this matrix. So I'll go for option number 3. So see here. One value is minimum in row 1 and maximum in column 3. So one saddle point found in the given matrix. This is my output. बरोबर आहे. वन व्हॅल्यू इज मिनिमम इन रो 1. ही जी वन व्हॅल्यू आहे तर ही व्हॅल्यू फर्स्ट रो मध्ये मिनिमम आहे, ठीक आहे, आणि मॅक्सिमम इन कॉलम 3, आणि हीच व्हॅल्यू थर्ड कॉलम मध्ये मॅक्सिमम आहे. सो दिस विल बी द आउटपुट.